शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर तिन्ही वेळेस येथून शिवसेनेने बाजी मारली. या मतदारसंघात अनेक मातब्बर नेते असताना काँग्रेसला हा मतदारसंघ ताब्यात घेता आलेला नाही. हे शल्य काँग्रेस नेत्यांना होते, पण यंदा दोन्ही सेनेमध्ये लढत होत आहे. या मतदारसंघात तिन्ही वेळेस दुरंगी लढती झाल्या. यंदा मात्र उत्कर्षा रुपवते यांच्या रूपाने वंचित बहुजन आघाडीला तगडा उमेदवार मिळाला आहे. त्यामुळे या मतदारसंघात शिंदे सेनेचे दोन टन खासदार राहिलेले सदाशिव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे व वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघाचं राजकीय गणित आहे तरी कसं, रुपवते यांच्या एंट्रीने कुणाला फटका बसणार याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रीकांत खानवे, तुम्ही पाहताय लेट्स अप मराठी. आता या मतदारसंघात कुणाची किती ताकद आहे हे पाहूयात. या मतदारसंघात अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. अकोले मतदारसंघात किरण लहामटे, कोपरगावमध्ये आशुतोष काळे हे आमदार आहेत आणि हे दोघेही अजित पवार गटात आहेत. तर शिर्डी मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे हे भाजपचे आहेत, तर नेवाशाचे आमदार शंकरराव गडा हे उद्धव ठाकरेंबरोबर आहेत. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, तर श्रीरामपूरमध्ये लहू कानडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे आमदारांचा विचार केल्यास महायुतीकडे 3 आणि महाविकास आघाडीकडे 3 आमदार आहेत. अकोले मतदारसंघात माजी आमदार वैभव पिचड हे भाजपमध्ये आहेत, तर कोपरगावमध्ये माजी आमदार स्नेहलता कोल्हे या महायुतीबरोबर आहेत. तर श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे शिंदे गटाबरोबर आहेत. आमदार आणि माजी आमदारांचा विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांची ही सारखीच ताकद या मतदारसंघात पाहायला मिळते. सदाशिव लोखंडे व वाकचौर या दोघांमध्ये फाईट होईल असं चित्र काही दिवसांपूर्वी रंगलं होतं. उत्कर्षा रुपवते या काँग्रेसमध्ये होत्या. त्यांनी उमेदवारीसाठी काँग्रेसमध्ये प्रयत्न केला, परंतु ही जागा काँग्रेसला मिळाली नाही. प्रयत्न करून ही जागा न मिळाल्याने उत्कर्षा रुपवते यांनी वंचितची वाट धरली आणि उमेदवारी पदरात पाडून घेतली. त्यामुळे या मतदारसंघात आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. उत्कर्षा रुपवते यांना राजकीय इतिहास आहे. त्यांचे आजोबा दादासाहेब रुपवते हे राज्याच्या राजकारणात होते. ते मंत्रीही राहिलेले आहेत. तर त्यांचे वडील प्रेमानंद रुपवते हेही राजकारणात होते. राजकारणाबरोबर हे कुटुंब आंबेडकरी चळवळीशी देखील निगडीत आहे, त्यामुळे याचा फायदा ते राजकारणात उठू शकतात. आता वंचितची या मतदारसंघात ताकद किती आहे तेही पाहूयात. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे, तर रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टीची येथे ताकद आहे. रिपब्लिकन पार्टीने लोखंडे यांना पाठिंबा अगोदरच दिला आहे. मागील लोकसभा निवडणुकीत वंचितने येथून संजय सुगदन यांना रिंगणात उतरवले होतं. त्यांनी 62,952 मतं घेतली होती, तर लोखंडे 1,20,000 मतांनी निवडून आले होते. लोखंडे यांना 483,449 मतं मिळाली होती, तर भाऊसाहेब कांबळे यांना 3,64,113 मतं मिळाली होती. उत्कर्षा रुपवते या काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि सुधीर तांबे यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. सुधीर तांबे व दुर्गा तांबे या उत्कर्षा यांना आपली कन्याच मानतात. विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी अजूनही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. ते अपक्ष आमदार आहेत, त्यामुळे शिर्डी व दक्षिणेत कुणाला मदत करायची हे त्यांनी अद्याप ठरविले नसल्याचं दिसत आहे. थोरात हे महाविकास आघाडीबरोबर आहेत, त्यामुळे ते आघाडीचा धर्म पाळतील. परंतु तांबे यांच्याकडनं काही मदत मिळाल्यास रुपवते यांना संगमनेरमधून चांगली मतं मिळू शकतात असं राजकीय गणित एकंदरीत दिसत आहे. रुपवतेंच्या एंट्रीने फटका नक्की कोणाला? उत्कर्षा रुपवते या अकोले तालुक्यातील आहे. या तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, तर महाआघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हेही याच मतदारसंघातील आहेत. त्यामुळे दोघांमध्ये या तालुक्यात मतविभाजन होणार हे नक्की. हा मतदारसंघ राखीव झाल्यापासून एकही पक्षाने या ठिकाणी महिला उमेदवाराला संधी दिलेली नाही, त्यामुळे महिला उमेदवार म्हणून उत्कर्षा रुपवते या महिला मतदारांना आपल्याकडे खेचतील. वंचितचं पाठबळ, स्वतःची ताकद आणि महिला उमेदवार म्हणून त्या मतदान आपल्याकडे खेचतील असं एकंदरीत चित्र असू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.